नमस्कार मित्रांनो, निफ्टी बॉक्स मध्ये आपले स्वागत आहे। आपण जे काल अनालिसिस केलं की आज मार्केटमध्ये एक रॅली येऊ शकते, अपसाईड क्लिअर सांगितलं की अपसाईडला जर काही आपण चार जरा हायर टाइम जॉईन करूया सुरू दिसेल, ठीक आहे। तर पहा त्याच्यामध्ये लॉजिक काय होतं, एवढं मोठं पण लॉजिक नव्हतं। ही गोष्ट होती, एक मिनिट आपण मार्केटने इथे रेजिस्टन्स घेतला होता, इथे रेजिस्टन्स घेतला होता, इथे रेजिस्टन्स घेतला होता। आता इथे काय होतं की मार्केट आपलं कंटिन्यू पडत होतं, म्हणजे एक दोन तीन दिवस कंटिन्यू पडलेले आहे मार्केट, म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्यांचं कॉल शॉर्ट केलेले, बरोबर ना, तर त्यांना त्यांचे कॉल मध्ये हे पण करायचे ना, एक काय होत शॉर्ट कवरिंग पण करायचे, सेल केलतं त्यांनी त्यांना बाईंग करायचे, त्यांचं प्रॉफिट बुक करायचं, ठीक आहे। आणि बरेचसे स्टॉक असे होते की एकदम बॉटमला होते, त्यांना बाउन्स बॅक देणं गरजेचं होतं, म्हणजे निफ्टी फिफ्टी मधलेच बँकिंग सेक्टरमधले, ठीक आहे। आणि आपण इथे पाहतोय की पहा इथे निफ्टी एकदम शार्प वरती गेली, त्यानंतर पुन्हा इथे पण काय झालं, एकदम शार्प वरती गेली, त्यानंतर पुन्हा सेलर्स निघाले, इथे पण शार्प वरती गेली आणि इथे सस्टेन झाली निफ्टी, त्यामुळे जास्त पॉसिबल झाले ही लेवल ब्रेक करायला, ठीक आहे। हे लॉजिक होतं की ह्या ट्रेंड लाईन नंतर मार्केट कप जाणार होतो, ठीक आहे। आता पुढे पाहूयात की उद्या काय होऊ शकतो, उद्याला आपल्याला कोणत्या लेवल एमपी राहतील निफ्टीमध्ये, कोणत्या लेवल नंतर आपल्याला बाईंग करायचं, कोणत्या लेवल नंतर आपल्याला सेलिंग करायचं निफ्टीमध्ये, ठीक आहे। आता आपण पाहूयात की निफ्टी जर उद्याला 930 ही लेवल उद्याला आपल्याला एमपी आहे, जर 930 निफ्टी ब्रेक करते आपल्याला निफ्टीचे फूट घ्यायचे आणि वाली लेवल घ्यायची आपल्याला, ही एक लेवल घ्यायची आपल्याला, ही बाईंग साईडला घ्यायची। जेव्हा आपण निफ्टी ही लेवल अप साईडला ब्रेक करेल तेव्हा आपल्याला कॉल मध्ये एंट्री करायची, तर 17930 ही लेवल जर डाऊन साईडला ब्रेक करेल तर आपल्याला सिंगल पुट मध्येच एंट्री करायची। आता अप साईडला आपलं टार्गेट काय होऊ शकतो, 18000 नंतर डायरेक्ट आपलं टार्गेट 18100 ब्लॅक मध्ये करूयात आपण 18100, आणि त्यानंतर दुसरं टार्गेट आहे आपलं 18180 इथं, ही आपलं सेकंड टार्गेट राहील। जर निफ्टी डाऊन साईडला ब्रेक करते, म्हणजे 17930 ही लेवल जर डाऊन साईडला ब्रेक करते तर आपल्याला 17850 सेकंड टार्गेट पाहायला मिळेल, 17000 हे आपल्याला सेकंड टार्गेट पाहायला मिळेल। आम्ही पुन्हा एकदा लेवल सांगतो तुम्हाला, जेव्हा आपण निफ्टी 18000 ब्रेक करेल तेव्हा आपल्याला फॉर्ममध्ये एंट्री करायची, आपल्याला 18100 व 18180 ही लेवल अप साईडला पाहिजे, आपल्याला पुट मध्ये एंट्री करायची 17930 ही लेवल डाऊन साईडला ब्रेक झाले व सस्टेन पण झाली पाहिजे, कारण आपल्याला कन्फर्मेशन आलं, मग ते आपल्याला पहिले टार्गेट मिळेल 17850, सेकंड टार्गेट मिळेल आपल्याला। पहा बऱ्याच जणांचे म्हणजे मला व्हॉट्सअपला मेसेज आले की लेवल ब्रेक कशी होते व सस्टेन म्हणजे काय असतं व लेवल कसे मार्क करता तुम्ही, ठराविक वेळेनंतर एकदा तुम्ही चार्ट पाहत बसलात की चार्ट वर लाईन वगैरे मार्क वगैरे चार्टच तुमच्याशी बोलायचं चालू करेल किंवा कोणती लेवल आय एम बी, कोणत्या लेवल नंतर बाईंग व्हायचे व सेलिंग व्हायचे, या सगळ्या गोष्टी लेवल ऑटोमॅटिकली मिळून जातील। आता मी जे ह्या लेवल मारतोय त्यांच्या तुम्ही स्टडी करत होत्या आणि बऱ्याच जणांचा मेसेज आला होता की बाबा सस्टेन होणं म्हणजे काय, आता पहा ही वाली जी कॅन्डल आहे ही वाली आता ही वाली जी कॅन्डल आहे हिने काय केलंय, आता ही वाली जी कॅन्डल आहे ही ग्रीन वाली हिने काय केलंय,
ही लाईन ब्रेक केली बरोबर, ही लाईन ब्रेक केली आणि जर आपण नेक्स्ट कॅंडल पाहिली तर त्या कॅंडलने काय केलं, ह्या लाईनला टच केलेलं नाही, तुम्ही क्लिअर पहा, त्या कॅंडलने काय केलं, टच केलेलं नाही त्या लाईनला, टच केलेलं नाही म्हणजे काय केलंय, फॉलो अप कॅंडल दिलेली, ही फॉलो अप कॅंडल दिलेली, त्याच्यात इथे पण ब्रेक केलती, नेक्स्ट कॅनल काय बनली, डाऊन, ठीक आहे ना, मग असं ट्रॅक नको व्हायला, त्यामुळे आपल्याला ही फॉलो अप कॅन्डल, सेकंड फॉलो अप कॅन्डल मिळणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण ट्रेड करू, त्याला फॉलो अप कॅन्डल बँक निफ्टी पाहूया की बँक निफ्टीच्या कोणत्या लेवल राहत, बँक निफ्टी पण सेम वर्क केलेलं आहे आणि आपली लेवल पण हिट करून 200 पॉईंट अप गेलेली, आपली लेवल होती 42,600 इथपर्यंत बँक निफ्टी एक रॅली दिली शॉर्ट टर्मला, ठीक आहे. आता उद्या पाहूयात की उद्यासाठी आपल्याला बँक निफ्टीकडे कोणत्या लेवल, की कोणत्या लेवल नंतर आपल्याला बँक निफ्टीला बाइंग करायची, कोणत्या लेवल, आता उद्यासाठी पहा बँक निफ्टी जेव्हा आपण 17,42,750 ही लेवल अप साईडला ब्रेक करून सस्टेन करेल तेव्हा आपल्याला अप साईडचा ट्रेड बनवायचा आहे, कॉल मध्ये एंट्री करायची, सेम पुट मध्ये कधी एंट्री करायची, तर पुट मध्ये एंट्री करायची 3.5 इंचीच्या आणि त्याची रेंज मोठी असते, 3.5 इंचीच्या खाली सेल करायचे, ठीक आहे. आता याची टार्गेट काय राहणार आहे आपल्यासाठी, जर 42,350 डाऊन साईडला ब्रेक कर, आपल्याला पहिले टार्गेट ही वाले पाहिजे 42,000 हे आपलं पहिले टार्गेट पाहिजे मिळेल. त्यानंतर सेकंड टार्गेट आता 600 नाही, सेकंड टार्गेट आपल्याला डायरेक्ट आपल्याला 500 पाहायला मिळेल याच्यामध्ये 500. आणि अपसाईडला काय ट्रेड पाहिजे, तर 42,750 ही लेवल ब्रेक होईल तेव्हा 43,000 ही लेवल, 43 नंतर 43,350 ह्या दोन लेवल आहेत, ह्या दोन लेवल आहेत. आता पहा बँक निफ्टी जेव्हा आपण 42,350 ही लेवल ब्रेक करेल तेव्हा आपल्याला पुट मध्ये एंट्री करायची, क्लिअर कर, आपल्याला पुट मध्ये एंट्री करायची, आपलं पहिले टार्गेट 42,100, सेकंड टार्गेट राहील 41,500 आणि जर बँक निफ्टीने 42,750 ही लेवल जर अपसाईडला ब्रेक केली, कन्फर्मेशन कॅन्डल दिली, तर आपल्याला 43,000 आणि त्यानंतर 43,350 हे सेकंड टार्गेट पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल, ट्रेडिंग करताना आपल्या लेवलची मदत होत असेल, तर जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत, की आपल्या मराठी लोकांना समजेल की शेअर मार्केट हे सट्टा जुगार नसून एक कॅल्क्युलेशन करायला लागतं, थोडा अभ्यास करावा लागतो, त्याच्या थोडा म्हणजे खूप अभ्यास करावा लागतो, ठीक आहे. या सर्व गोष्टी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लाईक करा व्हिडिओला, काय चुकत असेल तर कमेंट करायला विसरू नका.